Plots for sale at Dhargal. Just 5 kilometers from Mopa Airport. Plot size from 230 to 300 square meters. Starting from just 15,000 rupees per square meter. Call now. आपणाची केस इंटरव्हेन झाला त्यांना ताचं असं कहता की मुळाव्या भाटकराच्या नातरांनी व ताचे कोण सिबलिंग्स असतात असे तांच्यांनी एका खंयच्या कजनाच्या नावाचेर केलें आनी ताका तें गिफ्ट डीड म्हणून दिलें. ताणें काडलें आनी तें आनीक कोणाक विकलें. आनीक कोणाक काडून विकलां ताणें तें वचून बँकेचें रीण काडलें. ताचे लागीं बँकेचें रीण फारीक जायना म्हणून कोण तरी ही सगळी रक्कम बँकेक फारीक करून आपणाच्या नावाचेर करून अशी बँक खंय तयार जाली आनी बँकेन काडले आनी रितसर वो बेकायदेशीर तें हांव तुका सांगूंक नको. आतां हे नांवाचेर तुमी करता आसतना हांगासर जे बँकेन लोन दिलां पळय ताणें मात तरी क्लीन टायटल ह्या जाग्याक आसा वो ना, भितर कोण आसा वो ना हें पळोवंक जाय आसलेलें. कित्याक लागून 114 आदर रायट्स कॉलमान तरी आमचें नांव आसा, कांयच ना अशें ना. सो हें सगळें करिनासतना बँक तांकां पळय लोन दिलेलें, त्या खंयच्या आदाराचेर ताणें लोन दिलें आनी कशें तें फुडें गेलें ह्यो एक जावन आसा क्वेश्चन मार्क. आमच्या पुर्वजांच्या वाटल्यान म्हज्या पांयन आनी ताचे उपरांत आतां हांव आनी आनिकूय जायते जाण आसात हांच्यांनी हें भाट कसयलां आनी भाटकाराचो वांटो जो कितें दिवंक जावो कायदेशीर टेनंसी कायद्या प्रमाणे तो भाटकाराक दिल्लो आसा. सो आमकां पुरो 101% हाचेर हक्क आसा की आमी टेनंट म्हणून डिक्लेर करपा खातीर आनी अशें आमी करीत रावतले. तर सध्या आमी जुनसवाडा मांद्रे ह्या किनारी भागात आहोत आणि या किनारी भागात जे आपले टेनंट आहेत जे आताचे आपले आग्नेल फर्नांडीस यापूर्वी त्याचे जे वडील होते किंवा त्यांचे पूर्वज होते त्या पूर्वज या टेनंटमध्ये जी जागा आहे 29,000 चौरस मीटर त्यामध्ये निगा राखायचे. जे कसं जी झाडं लावून जी फळं आहेत ती फळं आपण स्वतः खायचे आणि इतर जे भाटकरांचा जो हक्क होता तो त्यांना वेळोवेळी द्यायचे. आज एका हॉटेल मालकाने एका हॉटेल कंपनीने ही जागा परस्पर एका बँककडून पूर्वी ही जागा गहाण ठेवली होती त्यावर करोडापेक्षा जास्त कर्ज काढले होते आणि ते कर्ज फिटत नसल्यामुळे ती जागा एका हॉटेल कंपनीने परस्पर विकत घेतलेली आहे. आणि ही जागा विकत घेत असताना या कुटुंबियांची 7 घरे आहेत आणि ही घरे असतानाही त्यांना विश्वासात न घेता टेनंट प्रॉपर्टी कशी काय सरकारने या आपल्या कंपनीला विकत दिली असा प्रश्न आहे. आजकाल मोठ्या प्रमाणात जे आपले बिगर गोमंतकीय दिल्ली व्यावसायिक येतात आणि जमिनी परस्पर विकत घेतात. ज्या कायदेशीर बाबी असतात त्या कायदेशीर बाबी पूर्ण करत नाही. आग्नेलो फर्नांडिस या टेनंटने जो आपला हक्क आपल्याला मिळावा या हक्कासाठी त्याने न्यायालयात धाव घेतलेली आहे आणि त्याचा पूर्ण विश्वास आहे न्यायालय त्याला 100% न्याय देईल असा त्यांना विश्वास वाटतो. परंतु सरकार आणि स्थानिक पंचायत किंवा स्थानिक आपले आमदार आहेत जी आरोलकर त्यांनी यात प्रकरणामध्ये केवळ ही एकच प्रकरण नाही अशी अनेक प्रकरणे आहेत जे जमिनी परस्पर विकल्या जातात त्यावरही लक्ष देऊन त्याची चौकशी करून या कुटुंबियांना न्याय द्यावा अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर इन गोवा 24 तासासाठी.